नमस्कार आणि वेलकम नमस्कार. तुम्हाला गोव्यामध्ये. थँक्यू. आज जो कार्यक्रम झाला सो त्याच्याबद्दल काही थोडंसं दोन चार एकतर आज कोकण संगीत कला अकॅडमी गोवा सरकार आयोजित आशा लतांजली हा कार्यक्रम आयोजित केला होता. अगदी सिनियर अभिनेत्री, ज्येष्ठ अभिनेत्री आशा लताजी यांच्यावर. आशा लतांचं माझं नातं अख्ख्या इंडस्ट्रीला माहिती आहे, पूर्ण इंडस्ट्रीला, की आई मुलीचं नातं जे शेवटपर्यंत आम्ही दोघींनी जतन केलं होतं. आणि सिनेमा इंडस्ट्रीत फार कमी नाती अशी होतात की पडद्यापलीकडची असतात, जी जपली जातात. पण आशाताई जेव्हापासून भेटल्या, जवळजवळ 35-40 वर्षांचा आमचा परिचय. धर्मानंद वेर्णेकरांच्या युगंधरा या सिरियलच्या वेळी आमची खऱ्या अर्थानं ओळख झाली आणि आम्ही जवळ आलो. त्याआधी ओळख होती, पण खऱ्या अर्थाने जवळ आलो ते त्या मालिकेच्या निमित्ताने. आणि पुढे योगायोग येत आला. मग माहेरची साडी, वहिनीची माया, कितीतरी सिनेमात त्या माझ्याबरोबर होत्या. अगदी घरगुती संबंध होते. म्हणजे आज आशालतांवर गोवा सरकार हा कार्यक्रम करतं आहे. आणि मला जेव्हा डॉक्टर चालीने विचारलं की ताई तुम्ही येऊ शकता का, म्हटलं आशाताईंसाठी नाही म्हणणं शक्यच नव्हतं. खूप मजा आली. आणि आज इथे कल्चरल प्रोग्राम जे काही साजरे झाले, हे गोव्याचे मातीतले कार्यक्रम, ते फार मजा आली बघताना. हे भजन असू दे, लोकसंगीत असू दे, लोककला असू दे, एक चर्चासूत्र असू दे, फार सुंदर नियोजन केलं होतं. म्हणजे आज माझा दिवस सार्थकी लागला. आणि मी खूप आठवणी घेऊन आज इथून गोव्यातून जाते. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. विशेष करून मी माझे सगळे जुने सहकारी पण आज मला इथे भेटले. तर धर्मानंद वेर्णेकर, त्यांचं नाव मी विशेष करून घेईन की त्यांच्याबरोबर मी सातत्याने बरीच वर्ष काम केलं. एक चांगला डिरेक्टर गोव्यात आलेला, बरेच असे परिचयाचे लोक इथे आहेत. डॉक्टर चारींची मेहनत, त्यांचं पूर्ण कुटुंब, म्हणजे मी बघते सगळेजणं, ती तरुण पिढी गोव्यात तेवढीच प्रकर्षाने अगदी सहभाग घेते, लोककला सादर करते, नाटकांचे प्रयोग करतात. तर मला या गोष्टीचं विशेष कौतुक वाटलं की आत्ताची भावी पिढी तेवढीच अगदी उत्साहाने सहभाग घेते. यात भावी पिढीलाही माझ्या मनापासून शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा गोवा सरकारचे मी मनापासून अभिनंदन करते की असेच उपक्रम त्याने राबवत राहावे. नमस्कार.